अमिताज टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थंडीमध्ये उपयुक्त अशी आलेपाकची रेसिपी। हा आलेपाक खूप छान लागतो आणि अगदी झटपट बनतो आणि हल्ली हिवाळ्यामध्ये जसं जसं ऋतू बदलला आहे तसं बऱ्याच लोकांना खोकला होतोय, घसा दुखतोय, तर त्यावर असं हा आलेपाक आपण एक घरगुती उपाय म्हणून देखील हा खाऊ शकतो आणि मुलं देखील आवडीने खातात। खोकला, सर्दी आणि सांधेदुखीवर उपयुक्त अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही ही या हिवाळ्यात नक्की ट्राय करा। त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। तर चला झटपट बघून घेऊया ह्यासाठी लागणारं साहित्य। इथे लागणारे आहे 1 कप आलं, त्याला सोलून छान बारीक कापून घेतलं आहे, 2 वाट्या साखर आणि दूध अर्धा कप। तर इथे आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये हे बारीक कापून घेतलेलं अद्रक वाटून घ्यायचं आहे। बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला ह्याची। इथे तुम्ही पाहू शकता अशी मी बारीक पेस्ट करून घेतली आहे अद्रकची। यानंतर एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये मी तूप घातलं आहे साधारण 2 चमचे। यामध्ये आपल्याला ही जो वाटला आहे आपण अद्रक, ह्याची पेस्ट आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे। त्यानंतर आपण ह्यामध्ये साखर घालणार आहोत। लगेचच साखर घालून घ्यायची आहे। 2 वाट्या साखर आपण इथे घातलं आहे। आता आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मंद आचेवरती। साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे, आणि ह्याला आपल्याला हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे मध्ये मध्ये। हळूहळू हे जे मिश्रण आहे ते घट्ट होऊ लागतं। थोडं घट्ट व्हायला लागल्यावर आपण ह्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे। आणि इथे मी हळद देखील घालत आहे। हळद तुम्ही स्किप देखील करू शकता, पण हळद ही देखील आपल्याला घशादुखीवरती, कफवरती खूपच गुणकारी आहे, त्यामुळे इथे मी ती घातली आहे। आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। तुम्ही इथे पाहू शकता हे जे मिश्रण आहे आता घट्ट होत आहे। जसं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते तर इथे आपल्याला ह्या स्टेजला दूध घालून घ्यायचं आहे। इथे बघा तुम्ही हे अर्धा कप इथे दूध घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला मंद आचेवरती। हे देखील मंद आचेवरतीच करायचं आहे। आता ह्या प्रोसेसला हे मिश्रण घट्ट व्हायला थोडा वेळ लागतो, साधारण आपल्याला अर्धा तास तरी लागतो। ते मिक्सचर पूर्ण घट्ट व्हायला हवं, तोवर आपल्याला ह्याला मिक्स करत राहायचं आहे आणि स्लो गॅसवरती असं हलवायचं। इथे असं ही कन्सिस्टन्सी आल्यावरती आपण गॅस बंद घ्यायचा आहे। आता इथे मी एक कंटेनर घेतला आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे। तुम्ही एक प्लेटमध्ये देखील हे तूप लावून घेऊ शकता। आता इथे आपण हे मिश्रण ट्रान्सफर करणार आहोत। ह्या मिश्रणाला व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे भांड्यामध्ये। गरम असतानाच आपल्याला हे प्रोसेस करून घ्यायची आहे। आता आपण ह्याला 2 ते 3 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत।
ज्या स्क्वेअर तुम्हाला हव्या तशा तुम्ही ह्याच्या वड्या करू शकता. हा आलेपाक तुम्ही मुलांना देखील खायला देऊ शकता, जेणेकरून मुलांचं घसेदुखी, थ्रोट जे आपण म्हणतो ते देखील बऱ्या प्रमाणामध्ये फरक पडतो आपल्याला. आपण बाहेरून स्ट्रेप्सिलसारख्या गोळ्या घेतो त्यापेक्षा आपण हे देखील मुलांना देऊ शकतो किंवा स्वतःही खाऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता हे आलेपाक रेडी झालं आहे. हे आपण ह्याला स्टोअर करून ठेवू शकतो, 1 हफ्ताभर हे टिकून राहतं. इथे आपली आलेपाकची वडी रेडी झाली आहे. तर तुम्ही ही वडी नक्की ट्राय करा. घरगुती हा असा उपाय आहे खोकल्यावरती आणि थ्रोटवरती, सांधेदुखीवरती देखील ह्याचा भरपूर उपयोग होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यावर नक्की कमेंट करा. आणि पाहत रहा अमिताज टेस्टी रेसिपी. थँक्यू.